करते मम्मी? गहू कशाला करते? गव्हाचं काय बनवते? मी ना आज गव्हाची खीर बनवते. आज गव्हाची खीर खायची इच्छा झाली. अरे वा, गोड. हो. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 200 ग्रॅम गहू. 4 लोकांसाठी का? हो, 4-5 लोक आरामाने खाऊ शकतात. एक पॉट घ्यायचं, त्याच्यामध्ये 200 ग्रॅम गहू घेतले, पाणी घालायचं त्याच्यामध्ये, असं व्यवस्थित पाणीमध्ये भिजून घेतले. आणि व्यवस्थित चमच्याने कालून घ्यायचा. आणि आता आपण त्याला झाकण लावू. झाकण लावून 3 ते 4 तास आपण त्याला ठेवून देऊ बाजूला. हे पहा, आता 3-4 तास झाल्यावर असे एकदम व्यवस्थित उपसून आले गहू, असे फुगून जातात. आता आपण चाळणीमध्ये व्यवस्थित त्याला गाळून देऊ. ओके, म्हणजे पूर्ण पाणी आणि गहू हे पहा सगळे टाकून दिले त्याच्यामध्ये व्यवस्थित. आता एक प्लेटमध्ये हे असं निथरलेले गहू त्याच्यात टाकायचे. आता आपल्याला हे व्यवस्थित पसरून ठेवायचे. पंधरा ते 20 मिनिटं फॅन खाली. ओके, है ना, असे कोरडेपणा व्यवस्थित व्हायला पाहिजे म्हणून. पूर्ण सुकायला पाहिजे. हो, पाणी. आता आपण असं सगळे एकत्र करून घेऊ. ते असं व्यवस्थित एकत्र करून घेऊ. एकत्र केल्यावर अशा कोरडेपणा हाताला कसं व्यवस्थित लागतं. आता आपण काय करू, मिक्सरमध्ये एकदा बसलं तर एकदा, नाही तर 2दा टाकायचं त्याच्यात. असं ब्लेंड होतं व्यवस्थित. ब्लेंडर होऊन गेलं की ते कमी जास्त राहतं गहू जाड बारीक, त्या हिशोबाने आपण थोडंसं त्याला असं हलवून घेऊ खालीवर असं व्यवस्थित. हे पहा कसं हलवून घेतलं. परत एकदा मिक्सर चालू करायचं. झालं आपलं. प्लेटमध्ये ते केलेला चुरा आपण तसं काढायचं आणि त्याला व्यवस्थित हाताने असं मळून घ्यायचं आणि परत त्याला असं व्यवस्थित पसरून ठेवायचं. हे 1 तासभर ठेवावं लागतं आपल्याला. हे पूर्ण प्रोसिजर 5 तासाची असते. आता आपल्याला हे परातीमध्ये घेऊन घ्यायचं. सूप असलं तर सुपात घ्यायचं आणि आपण म्हणतो ना गहू कसे पाखरतो तसं पाखरून घ्यायचं. पाखरून सगळे व्यवस्थित सालं असं निघून जातं. असं चोळून घ्यायचं त्याला. असं चोळून व्यवस्थित सालं बाहेर निघतात. हे पहा, असे सालं बघ किती मोठे सालं बाहेर आले व्यवस्थित. हे झालं आपलं खिरीची तयारी. आता हे आपण गहू शिजून घेऊ. त्याच्यासाठी गॅस पेटवायचं, कुकर ठेवलं त्याच्यावर, त्याच्यामध्ये पाणी घालायचं. पाणी आपल्याला 3 पट लागतं त्याला. आणि आपण जो भुगा केलेला आहे ना, तो भुगा त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं. हे आता आपण झाकण त्याला लावून घेतलं. आता 3 ते 4 शिट्ट्या होसपर्यंत आपण सामग्री काढून घेऊ खिरीची. आता आपल्याला लागणार आहे 8-10 ते पाऊण लिटर दूध, 1 वाटी साय, 1 वाटी खोबरं आणि ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्यायचे आणि वेलची पूड आणि 2 मोठे चम्मच तूप, 1 वाटी साखर. हे पहा, आपलं गहू शिजून झाले. आपण त्याला एक पॉटमध्ये काढून घेऊ. हे पहा, एकदम व्यवस्थित मऊ शिजून गेलंय. हे सगळं आपण काढून घेतलं. आता गॅस पेटवलं. आता त्याच्यावर कढाई ठेवली. कढाई ठेवल्यानंतर आपल्याला हे खीर बनवायची आहे. त्याच्यामध्ये तूप टाकलं. आता हे तूप गरम झालं तर गॅस थोडं बारीक करून घेतला. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे पहिले. मग खोबरं 1 वाटी घेतलेलं ते टाकायचं. ओके, हे व्यवस्थित थोडं लाल भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये मग आपण जो काढलेलं दूध होतं खिरीसाठी ते दूध टाकायचं. ओके, आता गॅस फास्ट करायचा. आता व्यवस्थित दूधला असं उकळी आली की त्याच्यानंतर आपण जो गव्हाचं केलेलं आहे ना
ते त्याचं टाकायचं. हे पहा व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकून दिलं. आणि असं कालून घ्यायचं. आता आपण त्याच्यामध्ये एक वाटी काढलेली साय टाकली. असं एकजीव व्यवस्थित कालून घ्यायचं. हे पहा किती व्यवस्थित कालवलं गेलं. ओके. मस्त सुगंध येतोय. मग एकदम छान. आता त्याच्यामध्ये आपण साखर टाकू. व्यवस्थित हलवून घ्यायची साखर टाकल्यावर. वेलची पूड. हे पहा आपली एकदम खीर व्यवस्थित तयार झाली. गॅस फास्ट केला थोडा. एकदम छानपैकी उकळी आली की नंतर मग गॅस बारीक करून द्यायचा. हे झाली आपली व्यवस्थित खीर. एक पॉटमध्ये हे सर्व करायला काढून घ्यायची सगळी. झाली पण? हो. अरे वा, एकदम छान व्यवस्थित झाली. कलर बघ किती छान आला. एक खमंग वास आला. अरे वा, मस्त सुगंध येतोय. मस्त छान सुगंध येतोय ना. मस्त झाली. थँक्यू.